फ्रेंड्स, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर लाल कलरचं बटन प्रेस करायचं सबस्क्राईबचं, त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल, तिथे ऑल नोटिफिकेशन म्हणून सिलेक्ट करायचं, म्हणजे सगळ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जातील आणि तुम्ही माझा नवीन आलेला व्हिडिओ तुरंत बघू शकाल. तुम्ही सगळे खूप दिवसांनी आज मी व्हिडिओ टाकतेय. आज गणपती बाप्पाचा शेवटचा दिवस आहे, तर मोदक तर बनणारच. मोदकाची रेसिपी शेअर करायला थोडासा उशीर झाला मला, बट हे मोदक तुम्ही नक्की ट्राय करा, चतुर्थीला ट्राय करा परत. तर आणि ब्लॉगिंग पण मी स्टार्ट करणार आहे माझ्या दोन्ही चॅनलवरती, जे आहेत व्हिडिओज रेग्युलर येतील उद्यापासून. तर आज मी फक्त मोदकाची रेसिपी तुमच्याशी शेअर करणार आहे. तर चला सुरुवात करूयात लगेच. सगळ्यात पहिले अवघड काम म्हणजे हे नारळ जो असतो, ओला नारळ, तो सोलायला खूप वेळ लागतो किंवा त्रास होतो. तर एक ट्रिक मी तुम्हाला सांगते. नारळ जेव्हा फोडतो आपण, ओला नारळ, तर खोबरं त्याचं पटकन निघण्यासाठी अशा अर्ध्या अर्ध्या ज्या वाट्या असतात त्या गॅसवरती 1-2 ते 3 मिनिटे ठेवायच्या. थोडंसं गरम झालं की काढायच्या, जास्त जाळायचं वगैरे गरज नसते. म्हणजे आता याला थोडंसं आपण वरतून ठोकून घेऊयात आणि सुरीने जे खोबरं आहे अख्खंच्या अख्खं व्यवस्थित निघून येतं. ही ट्रिक नक्की वापरून पहा आणि जेव्हा तुम्ही असं थोडंसं गरम करून काढता त्यावेळी खूप इझिली हे खोबरं, हे बघा, व्यवस्थित निघते आणि जास्त त्रासही नाही होत. तर हे थोडंसं डिफिकल्ट असतं आणि खवणीवरती मी नारळ कधीच सोलत नाही. तर खवणीवरती जो नारळ सोलला जातो खवल्या जातो तसा खीस तयार होण्यासाठी मी जे करते ते मी तुम्हाला दाखवते. तर याचं वरचं जे साल आहे ब्राऊन कलरचं, ते मी साल काढायच्या याने काढून घेतलेलं आहे. स्वच्छ खोबरं धुवून घेतलेलं आहे. याचे तुकडे आता मिक्सरमध्ये घालणार आणि व्यवस्थित बारीक करणार, म्हणजे अगदी खवलेल्या खोबऱ्यासारखं खोबरं आपल्याला मिळून जातं. इकडे खोबरं तयार आहे, खोबऱ्याचा किस. आता दुसरी स्टेप म्हणजे आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. तर इकडे मी थोडीशी जास्तच कणिक मळत आहे, कारण की नंतर पुऱ्या देखील करायच्यात किंवा मग चपाती. तर पूर्ण नैवेद्य दाखवताना आपण भाजी, पोळी, चपाती काय जे असेल ते पुरी वगैरे दाखवतोच, त्यामुळे मोदकाच्या याच्याबरोबर थोडीशी कणिक पण मी मळणार आहे चपातीसाठी. बाकीची तयारी झालेली आहे. इकडे विलायचीची पूड आणि थोडासा गूळ घेतलेला आहे, थोडीशी साखर घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ जे आपण कणकीमध्ये घालणार आहोत. आणि या सारणामध्ये मी गूळ आणि साखर दोन्ही थोडं थोडं घालत आहे, त्याचं कारण मी पुढे तुम्हाला सांगते. त्याआधी आपण ही जी कणिक आहे ती मळून घेऊयात. आणि स्टार्टिंगला जेव्हा मोदक, पुऱ्या असं जे तळण असतं ते करताना आपण कणिक जाडसर मळायची, म्हणजे घट्टसर मळायची, खूप पाणी त्याच्यात घालायचं नाही. जसं की चपातीला आपण थोडीशी लूज अशी कणिक मळतो, पण जेव्हा तळण करायचं असतं, म्हणजेच पुऱ्या झालं, मोदक झालं, असं काही असेल तर कणिक टाईट मळायची, थोडी कडक मळायची, म्हणजे छान फुलून येतं आणि थोडंसं कुरकुरीतपणा येतो. तर याला आपण आता झाकून ठेवूयात, तोपर्यंत सारण बनवून घेऊयात. आणि सुरुवातीला एक साहित्य मी दाखवायचं राहिलं, तूप घ्यायचं आहे आपल्याला. जे सारण खोबरं आपण परतून घेणार आहोत ते तुपामध्ये परतून घेणार आहोत. तर हे घरी बनवलेलं तूप आहे, याची रेसिपी पण मी माझ्या चॅनलवरती टाकली आहे. आणि तुपाचे जे 2 ते 3 चमचे मी कढाईमध्ये घातलेले आहेत. याच्यात खोबरं घालायचं, आता नारळ जो आपण बारीक करून घेतलेला आहे तो घालायचा. हेच जर तुमच्याकडे ओला नारळ नसेल तर तुम्ही किसलेला जो आहे सुका नारळ म्हणजे सुकं खोबरं देखील वापरू शकता, पण ओल्या नारळाला एक वेगळीच चव लागते. तर आता याला आपण मंद आचेवर किंवा मीडियम आचेवर परतून घेणार आहोत. त्यानंतर याच्यामध्ये विलायचीची पूड मी घातलेली आहे 1 चमचा. हे चांगलं लालसर असं याला रंग येऊस्तर, गोल्डन असा रंग येऊस्तर चांगलं परतून घ्यायचं. याच्यात मी आता गूळ घालून घेते. गूळ थोडासा चिकट असतो. पूर्ण जर गूळ तुम्ही घातलात तर सारण अगदी लूज पडतं, परत सारण व्यवस्थित होत नाही. थोडंसं आपल्याला लूजसर असं सारण पाहिजे, चिकट नको, जेणेकरून आपले मोदक खुसखुशीत पण लागतील, छानशी अशी चव येते. तर थोडंसं गूळ आणि थोडंसं साखर घातलं. आता गोडवा किती हवा हे तुमच्यावर टोटली डिपेंड आहे. मी इथे अंदाजे गूळ आणि साखर किती घातलं एका नारळासाठी ते तुम्ही पाहिलं, 4 ते 5 चमचे साखर आणि थोडासा गूळ. तर आता हे चांगलं मेल्ट होऊस्तोपर्यंत परतून
काढून घेतले आणि तुम्ही पाहू शकता सारण अगदी कोरडं झालं आहे। इथेच जर तुम्ही गूळ वापरलात तर सारण बनवायला खूप जास्त वेळ लागतो परतायला आणि पटपट होत नाही तयार, शिवाय चिकटपणा येतो जास्त। तर असं तुम्ही नक्की ट्राय करून बघा। याच्यामध्ये मी थोडे बदाम घातलेले आहेत आणि थोडेसे पातळ असे काप करून तुम्ही बदाम पिस्ता काही घालू शकता किंवा स्किप पण करू शकता। आणि सारण आपलं किती मस्त तयार झालंय तुम्ही पाहू शकता। झटपट सारण तयार होतं अशा पद्धतीने केलं तर चवही खूप छान लागते। तर चला आता मोदक बनवून घेऊयात आपण। त्याआधी थोडीशी कणिक जी आहे आपली थोडीशी मळून घेणार मी। 11, 21, 9 असे मोदक कोणी कोणी दाखवतात, तर मी इकडे 11 मोदक बनवत आहे। हे बघा सारण मी काढून घेतलेलं आहे, सर्व काही तयार आहे। तेल मी तापायला ठेवलेलं आहे। तर इकडे पीठ वरतून लावण्यासाठी तर आता मी आधी गोळे बनवून घेते 11 आणि झटपट मोदक कसे बनवते तेही तुम्हाला दाखवते। अशा पद्धतीने मी सगळे मोदक आता बनवून घेते आणि अगदी छान असे मोदक आकारालाही तयार झालेत। लड्डू बनवते मस्त मस्त लड्डू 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 रे लड्डू लड्डू रे लड्डू लड्डू रे लड्डू। तळून घ्यायचे। आता तळताना देखील खूप फुल गॅस ठेवायचा नाही, खूप कमी नाही, मीडियम आचेवर छान मोदक गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचे। नंतर गव्हाचे असल्यामुळे त्याला थोडासा लालसर रंग येतो थंड झाल्यानंतर। आणि आता मी हे नैवेद्याच्या ताटामध्ये काढून घेते। आधी मनवाला खूपच घाई झाली मोदक खायची आणि आजकाल गोड पदार्थ खूप खाते मनवा, मोदक, लाडू, गणपती रोज तिने काही ना काही गोड, बासुंदी झालं सगळंच। आणि जसं की गणपतीला सगळं गोड आवडतं। आणि हे बघा नैवेद्य आपला तयार आहे, त्याच्यासोबत मी शेपूची भाजी, चपाती आणि भात वरण ठेवलेला आहे। तर हा गणपतीचा नैवेद्य आणि आता गणपतीला बाप्पाला आरती होणार, त्याला टाटा करायची वेळ आली आहे, बाय बाय करायची वेळ आली। 10 दिवस खूप छान वाटलं आणि पुढच्या वर्षी लवकर ये असाच सगळ्यांच्या सोबतीला राहा, जी परिस्थिती आहे ती लवकर संपू देत। आवडला असेल व्हिडिओ तर सबस्क्राइब करा, लाईक करा। मोदक कर दाखव इकडे असे मोठा दिसतोय। सो आय होप तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल। रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कमेंट सेक्शनमध्ये कळवा। आता भेटूयात नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय।